नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर योगेश मुरकूट सिंदखेड राजावरनं आपल्या चॅनलवर लाईव्ह आपल्याशी बोलतो आहे. आणि नमस्कार, मला तुम्ही मराठी मंडळी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून वारंवार भेटलेला आहात. परमेश्वर महेत्रे सर, सध्या देशाची आर्थिक परिस्थिती जी आहे ती खालवलेली आहे. व्यवसाय धंदे जे आहेत तर ते मोठ्या प्रमाणात डबघाईस गेलेले आहेत असं म्हणलं जाऊ शकतं. विद्यार्थ्यांचे शिक्षण, शासनाची आर्थिक स्थिती आणि देशाचं जे काही GDP आहे तो मोठ्या प्रमाणात घसरलेला आहे. आणि काही महिने किंवा एखादं वर्षही म्हणू शकतो तो त्याच्यामध्ये ग्रोथ येण्याची संभावना जी आहे ती अगदी कमी आहे असं एकंदरीत चित्रणावरनं वाटतंय. या सर्व बाबींना आपण आपल्या स्तरावरनं कसा विचार करतो? हो सर, अगदी बरोबर आहे की आता कोरोनाच्या काळामध्ये मॅक्झिमम सगळ्यांचेच व्यवसाय हे डबगाईला आलेले आहेत किंवा सगळ्यांचाच उतरता काळ सुरू आहे असं म्हणायला हरकत नाही. आता जर उदाहरण तुम्ही बघितलं की सुरुवातीला सगळे पेशंट हे हॉस्पिटलमध्ये यायचे, मेडिकलमध्ये फिजिकली सगळे लोक गोळ्या औषधी घ्यायला जायचे, मग ते जनरल स्टोअर असो, किराणा शॉप असो किंवा इतर कुठलंही हार्डवेअरचं शॉप असो, सगळेच जे ग्राहक होते किंवा जे पेशंट होते ते फिजिकली त्या स्टोअरपर्यंत पोहोचत होते. मात्र कोरोनामुळं आणि लॉकडाऊनमुळं फिजिकली त्यांचं तिथं पोहोचणं शक्य झालं नाही किंवा होऊ शकलं नाही. आणि त्यामुळं ज्यांचे या टाईपचा जो बिझनेस होता त्याला बऱ्यापैकी फटका बसला किंवा त्यांची उतरती कळा सुरू झाली असं म्हणायला हरकत नाही. किराणा दुकान वगैरे समजा, हां, त्यांना आर्थिक नुकसानही झालं किंवा त्यांच्या बिझनेस अनेकांचे डुबले देखील असतील. मात्र माझा जो व्यवसाय आहे तो डिजिटल मीडियाशी रिलेटेड आहे, मग त्यामध्ये वेबसाईट असेल किंवा सॉफ्टवेअर असेल किंवा यूट्यूब चॅनल असेल, तर यामुळं आमच्या व्यवसायाला फायदाच झाला असं मी म्हणेल. कारण जे फिजिकली ज्या गोष्टी आपण करू शकत नाही त्या डिजिटल माध्यमातून लोक करू लागले. जसं की आता तुमचं यूट्यूब चॅनल आहे तर तुम्ही पेशंटला सुरुवातीला हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर, क्लिनिकला आल्यानंतर कन्सल्टेशन करत होते. तुम्ही यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पेशंटला कन्सल्टेशन करणं सुरू केलं. सेम डिजिटल मीडियाचा तो एक बेनिफिट झाला की मग वेबसाईटवरनं शॉपिंग लोकांची वाढली किंवा ज्या गोष्टी लोकांना फिजिकली जाऊन कराव्या लागत होत्या त्या डिजिटली लोक करायला लागले. त्यामुळं जिथे ग्राहक थेट पोचू शकत नाही तिथे डिजिटल माध्यमातून पोचू लागले, पोचणं शक्य होऊ शक्य झालं ते. त्यामुळं डिजिटल मीडियाला किंवा डिजिटल जे बिझनेस आहेत त्याला कोरोनाच्या काळामध्ये फारसा असा काही फटका बसला असं मी म्हणणार नाही. मात्र ज्यांचे फिजिकल प्रोडक्ट, फिजिकल स्टोअर होते त्यांना बऱ्यापैकी या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये फटका बसलेला आहे. या सगळ्या एकंदरीत प्रकरणावर सर हा माझा मी व्यावसायिक दृष्टिकोन मांडला की ज्यांचं फिजिकल स्टोअर आहे त्यांना फटका बसला, माझं डिजिटल मीडियामध्ये वर्क आहे तर मला त्याचा फायदा झाला. पण एकंदरीत तुमच्या क्षेत्रामध्ये नेमका कोरोनाचा किंवा या लॉकडाऊनचा काय परिणाम झाला, मी माझा डिजिटल दृष्टिकोन मांडला असं म्हणायला हरकत नाही. तुम्ही लोकल पातळीवरती किंवा मेडिकल फील्डने याच्याकडे कसं पाहता, की तुम्हाला काय अनुभव आला या क्षेत्रामध्ये किंवा या काळामध्ये? नक्कीच, इतर सर्व जी वर्ष आता प्रॅक्टिस आपण करतो आहेत त्या आणि या 4 महिन्यांमध्ये किंवा 5 महिन्यांमध्ये एक वेगळा अनुभव आपल्याला या ठिकाणी मिळाला. आत्ता आपण हे बघू शकतो की हा आता पावसाळा सुरू झाला आहे. साधारणतः इन्फ्लुएन्झा लाईक इलनेसची जी पेशंट असतात, म्हणजे सर्दी ताप खोकल्याशी वगैरे संबंधित जे रुग्ण आहेत, तर या रुग्णांच्या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झालेली आहे. याचं कारणही त्याच्या मागे आपण थोडंसं जर बघितलं तर शासनाने कंटिन्युअसली एक प्रबोधन केलेलं होतं की तुम्ही हात सॅनिटाईज करावेत, आहार कसा घ्यावा, त्यानंतर तुम्ही कुठे जात असताना कसं डिस्टन्स मेंटेन करावं, या सगळ्या गोष्टी बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात पाळल्या गेल्या आणि त्याच्यामुळे संक्रामक व्याधींची जी संख्या आहे तर ती कमी झाली. जागरूक झाली लोक जी आहेत ती, आणि यामुळे साधारणतः जे जनरल प्रॅक्टिशनर्स आहेत त्यांच्यापर्यंत रुग्ण पोहोचण्याची जी संख्या आहे तर ती या पद्धतीने का होईना ती कमी झाली. दुसरा महत्त्वाचा विषय असा की आयुर्वेदाच्या बद्दल मात्र या ठिकाणी एक पॉझिटिव्ह साईट तयार झालेली आपल्याला थोडंसं लक्षात येतं, जी रुग्ण कुठेतरी रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी म्हणा या औषधींचा विचार करत होते किंवा त्यांना काही जे उपचार आहेत जर घ्यायचे जर असतील तर ती आयुर्वेदाच्या पद्धतीने कशा स्वरूपात घेतल्या जाऊ शकतात का आपल्याला, कारण हे लॉंग लास्टिंग चालणारं आहे असं कुठेतरी एक थोडंसं लोकांचं मत होतं, त्यामुळे आयुर्वेदाकडचा कल थोडासा वाढल्यासारखा एकंदरीत आम्हाला वाटतं. ओके सर, जसं आता आपण बोलताना सांगितलं की भरपूरसे जे व्यवसाय आहेत त्याच्यावर कोरोनाचा गंभीर असा परिणाम झाला, आर्थिक डबघाईला आलेत आणि याचा डिजिटल मार्केटिंगवर मात्र परिणाम झाला नाही, उलट त्याच्यामध्ये वाढच झाली. त्याच्यात
फायद्यातच आले हे जे युनिट आहे, तर हे तुम्ही कसं म्हणू शकतात खरोखर हे गेनमध्येच आहे? यावर थोडी शंका वाटली मला, त्यामुळे विचारतो. नाही सर, निश्चित सुरुवातीला जेव्हा संपूर्ण लॉकडाऊन होता कोरोनामुळं, त्याचा परिणाम तर डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या व्यावसायिकांवर देखील सुद्धा झाला. म्हणजे जवळपास तुम्ही सुरुवातीला असं म्हणू शकता की 75% जे अर्निंग होतं डिजिटल मीडियामधनं ते कमी झालं आमचं. म्हणजे जिथे 75 रुपये याचे तिथे 25 रुपये चालले सुरुवातीच्या एका महिन्यामध्ये, जेव्हा कडक लॉकडाऊन होता सुरुवातीचे 1-2 महिने आपण त्याला पकडू. पण नंतर लॉकडाऊन ज्या पद्धतीनं शिथिल होत गेला, कारण आमचं जे वर्क असतं ते वेबसाईट असेल, यूट्यूब चॅनल असेल, ऑनलाईन जाहिराती असतील, तर हे जशा पद्धतीनं लॉकडाऊन शिथिल होत गेला त्या पद्धतीनं आणखी डिजिटल मीडियाकडे लोकांचा अप्रोच वाढला, कल वाढला, आणि त्यामुळं मग सेकंड किंवा थर्ड मंथपासनं पुन्हा डिजिटल मीडियामधनं जे काय अर्निंग होत होतं किंवा डिजिटल मीडियामध्ये काम करणारे जे व्यावसायिक होते ते पूर्ववत आपल्या स्थितीवरती आले, किंवा त्यामध्ये असं म्हणू शकतो की आपण 25-50% वाढत झाली नंतरच्या काळामध्ये. सुरुवातीचे 2-3 महिने जर सोडले तर काही जणांची 25% वाढ झाली असेल आणि काही जणांची कदाचित 50% देखील झाली असेल जे वेल स्टेबल होते, असं म्हणायला काही हरकत नाही आहे. तुमची काय स्थिती त्याच्यामध्ये? माझी वाढत झाली नंतर असं आपण म्हणू शकतो. म्हणजे सुरुवातीचे 1-2 महिने जर आपण सोडले तर नंतर सगळ्यांचीच वाढ झाली. ओके, माझी वाढ आपण एक सकारात्मक बाजू आहे सुद्धा डिजिटल. येस, आता तुम्हाला देखील त्याच्यामध्ये अनुभव असेलच की आता तुमचा म्हणजे सुरुवातीचे 1-2 महिने जर पकडले आपण लॉकडाऊनचे तर तेव्हा सगळ्यांचाच बिझनेस डाऊन होता, मात्र डिजिटल मीडियाकडे लोकांचा अप्रोच वाढल्यानंतर, जशी तुमची spandanhealthy.com नावानं वेबसाईट आहे आणि नंतर तुम्ही यूट्यूब चॅनल देखील सुरू केलं, तुम्हाला सुद्धा ते जाणवलं असेल की नंतरच्या काळामध्ये लोकांचा डिजिटल अप्रोच वाढल्यामुळे त्या माध्यमातून तुम्हाला अर्निंग झालं असेल किंवा फायदा निश्चितपणे झालेला असेल. नेमकं काय तुम्हाला जाणवलं त्याच्यामध्ये? नक्कीच, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, यूट्यूब चॅनल आणि वेबसाईट असे दोन इंटरकनेक्टेड विषय त्या ठिकाणी आली. यूट्यूबच्या माध्यमातून मी पहिल्यांदाच, जसं फेसबुकवर तर आपण तसं होतोच, परंतु यूट्यूबच्या माध्यमातून आपण ब्रॉड स्केलपर्यंत लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे काय झालं की तिथली काही जी ट्रॅफिक यूट्यूबवरची ट्रॅफिक ही माझ्या वेबसाईटवर जे तिथपर्यंत पोहोचली आणि ज्या नवीन काही कस्टमर असतील की ज्यांना विशिष्ट काही औषधी विशिष्ट ठिकाणी मिळत नाही आहेत, तर त्या लोकांपर्यंत लोकांनी ती औषधी विकत घेण्यासाठी रिक्वेस्ट केली की असा माझा अनुभव आहे की ती औषधी साधारणतः ऑनलाईन विकत घेण्यासाठी माझ्याकडे कोणी आलेली नव्हती, परंतु लॉकडाऊनच्या अगोदर परंतु ती औषधी नंतर घेण्यासाठी मात्र तिथल्या रिक्वेस्ट आल्या, त्यांनी ते पर्चेस केलं आणि त्यांना मी त्या दिल्यात. नक्कीच, तर हा मला एक पॉझिटिव्ह इम्पॅक्ट शिथिल जसजसं होत गेला तसं तसं डिजिटल मीडियाकडे लोकांचा अप्रोच वाढला आणि त्यातून तुम्हाला सुद्धा फायदाच झाला. नक्कीच सर, आता ज्या स्वरूपाचं आपण बोललोत, मला हे जे डिजिटल मार्केटिंग म्हणला, जे यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, मग इतर जी तुमची वेबसाईट आहे माझी, याचा मला डिजिटल पद्धतीने या कोरोनाच्या काळातही फायदाच झाला, नुकसान नाही. तशा स्वरूपाचं आपलं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे सर, मराठी मंडळी नावाने. सध्या त्याच्यावर 7 लाख सबस्क्रायबर आहेत आणि मराठी मंडळी .com ही तुमची वेबसाईट सुद्धा आहे. मराठी मंडळी .in. ओके, तर हे तुम्ही एक, मला तरी साधारणतः 2016 आपला परिचय आहे आणि तेव्हापासून आठवतं, ते आता 2020 चालू आहे, तर या छोट्या कालावधीमध्ये 7 लाख सबस्क्रायबर एखाद्या यूट्यूब चॅनलवर बनवणे, मला असं वाटतं साधारणतः 2017 सुद्धा आपला परिचय म्हणजे याच्यावर बोलणं झालं होतं, पण त्यावेळेसुद्धा आपण काही ॲक्टिव्हली वर्कमध्ये नव्हतात यूट्यूबवर. परंतु साधारणतः 2.5-3 वर्षाचा जवळपास कालावधी म्हणायचा साधारणतः, तर एवढ्या कमी वेळामध्ये चॅनल एवढं मोठं बनवणे हे आणि इतर जे काही तुम्ही डिजिटल वर्क करतात हे नेमकं कसं शक्य झालं तुम्हाला? येस, बरोबर आहे सर. 2017 मी ॲक्च्युली ॲक्टिव्हली यूट्यूबवरती काम करणं सुरू केलं. मुळात यूट्यूब हा माझा व्यवसाय नव्हता, परंतु लक बाय चान्स मी यूट्यूबमध्ये आलो. सुरुवातीला मी काही कविता टाकायचो यूट्यूब चॅनलवरती आणि त्यातल्या माझ्या काही कविता व्हायरल झाल्या आणि मग मला असं वाटलं की आपण वेबसाईट डिझायनिंग, सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट किंवा डिजिटल मार्केटिंगचा जो माझा मूळ व्यवसाय होता त्या व्यवसायासोबत माझा छंद जोपासण्यासाठी मी यूट्यूबवरती सुद्धा ॲक्टिव्हली वर्क करावं असं मला वाटलं त्या कविता व्हायरल झाल्यामुळं, आणि त्यानंतर मी यूट्यूबमध्ये नंतर आलो. पण कवितांची जी ऑडियन्स असते ती नॅरो असते. ओके, आणि त्यानंतर मग मला असं जाणवलं की ज्या विषयाची ऑडियन्स वास्ट असेल किंवा मोठी असेल त्या विषयाला आपण हात घातला तर ते योग्य राहील. आणि बोलण्याची आवड होती सुरुवातीपासूनच, कॉलेज लाईफपासून मी बोलत होतो. नक्कीच, आणि त्यानंतर मग मी पॉलिटिक्स
मध्ये आपलं चॅनल सुरू केलं आणि मग मी यूट्यूबमध्ये ते लोकसभेला किंवा विधानसभेला जी विश्लेषणं दिली किंवा जे बोल दिले त्या काळामध्ये बेसिकली यूट्यूब चॅनलची मोठ्या प्रमाणात वाढ झाली. खूप छान असं म्हणू शकतो आपण. आणि बाकी जो माझा व्यवसाय होता मग तर त्याच्यासोबत मी हे यूट्यूबसुद्धा एक छंद म्हणून करू लागलो. बट त्याच्यातनं जेव्हा मला व्यावसायिक फायदासुद्धा व्हायला लागला म्हणून त्याच्या माध्यमातून मला वेबसाईटचे क्लायंट मिळाले, काही सॉफ्टवेअरचे क्लायंट मिळाले, डिजिटल मार्केटिंगचे माझे क्लायंट बेस वाढत गेला आणि एक आर्थिक उत्पन्नसुद्धा त्याच्यातनं सुरू झालं माझं. तर अशा प्रकारे एकंदरीत माझं डिजिटल मीडियाचं आणि डिजिटल मार्केटिंगचं वर्क आणि ॲज अ छंद म्हणून यूट्यूबनी सुरू केलं आणि त्या माध्यमातून आज मी 7 लाख सबस्क्रायबरपर्यंत पोहोचलेलो आहे. आता यामध्ये मला असं विचारायला आवडेल तुम्हाला की तुम्हीसुद्धा आता या क्षेत्रामध्ये उतरलेले आहात, तर तुमच्यासारखे इतर ज्यांना ज्यांचा डिजिटल मीडियाशी यापूर्वी कधी संबंध आला नव्हता ते सुद्धा आता लॉकडाऊनमुळे किंवा कोरोनामुळं ऑनलाईन आलेले आहेत किंवा डिजिटल मीडियाकडे वळलेले आहेत बऱ्याचशा प्रमाणामध्ये. तुमचं चॅनल आता तुम्ही सुरू केलेलं आहे डॉक्टर योगेश मुकुट नावानं, तुमचा अनुभव नेमका सुरुवातीला कसा राहिला किंवा तुम्हाला तुमची सुरुवात कशी राहिली किंवा तुमचा काय अनुभव आहे या क्षेत्रामध्ये? नक्कीच सर, ही जी सुरुवात होती किंवा हा अनुभव होता हा थोडासा वेगळ्या पद्धतीचाच मला पहिल्यांदा आला, कारण तेवढ्या वॉस्ट प्लॅटफॉर्मवर जेव्हा आपण प्ले करतो तर विविध प्रतिक्रिया येतात, आपल्या मनामध्ये काही शंका असतात किंवा आपल्याला थोडीशी भीती असते. परंतु या सगळ्या गोष्टींच्या बियॉन्ड एक नक्कीच माझी जी वेबसाईट होती तर याच्या माध्यमातून आपण डिजिटल मार्केटिंगमध्ये होतोच या प्रोसेसचा सुरुवात केलेली होती आणि फेसबुक किंवा इतर जे माध्यम आहेत ती सुद्धा मी वापरत होतो. परंतु प्रभावी वापर जो आहे त्याचा तो काहीसा करता आला नाही. या अनुषंगाने मी काही जे काही यूट्यूब मला चालू करायचं असं जेव्हा मी एका विषयावर किंवा याच्या बाबीवर फर्म झालं ठरवलो तर त्यावेळेस मी थोडीशी काही माहिती जमा केली, काही एक छोटा कोर्स मी त्याचा सुद्धा केलेला होता आणि मधल्याच कालावधीमध्ये तुमचं यूट्यूब चॅनल सुद्धा मला पाहण्यात आलं होतं. ज्यावेळेस मला असं वाटतं काहीतरी तुमच्या चॅनलवर 4,47,000 सबस्क्रायबर त्यावेळेस काहीतरी होते, जो मला असं वाटतं मार्च महिन्यामधला समथिंग काहीतरी कालावधी होता. एक सहज म्हणून ती लिंक माझ्यापर्यंत आली, ती व्हायरल होत असतं व्हिडिओ त्या पद्धतीने आणि त्यामध्ये थोडीशी मला प्रेरणा मिळाली की कशा स्वरूपाचा आणखीन आपणही अशा स्वरूपाचं डेव्हलप करू शकतो आणि छोटीशी जी सुरुवात आहे त्या ठिकाणावर मी करण्याचा प्रयत्न केला आणि आज 5,000 टप्पा तुम्ही गाठत. यस, 3,500 प्लस समथिंग ते माझे सबस्क्राईबर त्याच्यामध्ये आहात आहे त्याच्यातले. इथपर्यंत तुम्ही प्रवास कसा केला किंवा आता 3,500 झाले समजा किंवा 5,000 होण्याच्या टप्प्यावरती आधी एक माइलस्टोन तुम्ही गाठणार आहात? नक्की नक्की, हे प्रत्येक वेळेस ते ट्यूब बडी म्हणा किंवा हे आपलं कॉन्ग्रॅच्युलेट करतं की बरं वाटतं ते की आपण पुढचा टप्पा घेतोय तो घ्या त्या हिशोबाने. नक्कीच तरी सुद्धा एक थोडंसं एक मनामध्ये राहतं की आपण कमीत कमी सबस्क्रायबर असलेले चॅनल किंवा कमीत कमी व्ह्यूज मिळणारे चॅनल किंवा आपल्याला तेवढीशी माहिती नाही मग असे चॅनल मोठं कसं होणार, तर अशा वेळेस थोडंसं एक असं लक्षात आलं की क्रॉस प्रमोशन जे आहे का आपण त्याच्यामध्ये करू शकतो. तुमचे यूट्यूब चॅनल असेल मराठी मंडळी यावरनं म्हणा किंवा मग दुसरे आमचे मित्र आहेत अमोल भट सर किंवा इतर आणखी काही कलीग आहेत ज्यांच्या तर त्यांचं चॅनल आहे तर त्यांच्या माध्यमातून मी क्रॉस प्रमोशन त्या ठिकाणी केली आणि माझ्या जो इंटेन्शनली जसं की माझे आता हेल्थ रिलेटेड टॉपिक्स आहेत त्या अनुषंगाने मी कोरोनाच्या अनुषंगाने या वेळेस पूर्ण प्रोजेक्टच घेतला. समजा तो आम्ही डॉक्टर लोकांचे इंटरव्ह्यूज वगैरे होते सर्व इथलचे जे इथलचे डॉक्टर आहेत संख्येमध्ये त्यांचे अनुभव आम्ही लोकांपर्यंत त्यांचे मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न केला तर त्या कॅटेगरीमधले जे काही व्यक्ती होते ते माझ्याशी जुळत गेले आणि आत्तासुद्धा ते व्ह्युअर्स म्हणून मला एक चांगल्या स्ट्रेंथपर्यंत मिळत आहेत. ते एक चांगलं माझ्यासाठी एक बाजू त्याच्यामध्ये बनलेली आहे. असं मी या ठिकाणी इतर चॅनलच्या कम्युनिटी टॅबचा तुम्ही फायदा कम्युनिटी टॅबचा फायदा आपण घेतला आणि ते आपल्याला वाटतं ते फायद्याचाही घेतो आपण टाकल्या तुमच्या पोस्ट आणि तुम्ही काही डॉक्टर लोकांचे इंटरव्ह्यू सुद्धा आपल्या काळामध्ये घेतले ते पण सुद्धा बऱ्यापैकी डॉक्टर लोकांचे जे इंटरव्ह्यूज बहुतेकदा खूप फायद्याची राहिली कारण प्रत्येकाचं नॉलेज आणि रुग्णांना अपेक्षित असलेली जी माहिती आहे तर ती वेळोवेळी त्यांच्यापर्यंत पोहोचत गेली किंवा सिंदखेड राजा किंवा तुमच्या चॅनलच्या माध्यमातून किंवा इतर जे चॅनल्स होते त्यामध्ये जे व्ह्यूज असतील त्याच्यासाठी तर नक्कीच त्याचा फायदा झाला. नक्कीच सर, पुढचे एक विषय या ठिकाणी असा येतो की प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात एक पडतीचा काळ असतो. येस, तुमच्याबद्दलच्या मी सकारात्मक बाजू या ठिकाणी जाणल्या. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात जो एक पडतीचा काळ असेल असा तुमच्याही आयुष्यात काही पडतीचा काळ आलेला होता किंवा तुमच्या व्यवसायाच्या बाबतीत म्हणा किंवा जे काही तुम्ही आजपर्यंत अनुभव घेतलेत ते अनुषंगाने कसं आहे सर? संघर्ष हा जीवनाचा अलिखित नियम आहे असं मला वाटत नाही.
आणि संघर्ष असल्याशिवाय यशाची मजा देखील येत नाही असं आपण म्हणू शकतो. मी जेव्हा डिजिटल मीडियामध्ये उतरलो, मग ते सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट असेल, वेबसाईट डिझायनिंग असेल किंवा डिजिटल मार्केटिंग असेल, सुरुवातीला तर स्ट्रगल पिरियड होताच, कारण म्हणजे फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योरशिप आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे झिरो क्लायंट बेस होता माझा, त्याच्यामुळे त्याच्यात सुरुवातीला एक वर्ष संघर्ष झाला क्लायंट बेस बनवण्यामध्ये. आणि यूट्यूबकडे जेव्हा मी आलो तेव्हा तर माझे झिरो सबस्क्रायबर होते, त्याच्यामुळे तोही झिरोपासून सुरुवात झाली. त्याच्यामुळे त्यासाठी मला एक 2.5-3 वर्ष वाट बघावी लागली तेव्हा मी 7 लाखापर्यंत पोचू शकलो. या व्यतिरिक्त संघर्ष म्हणायचा झाला किंवा पडता काळ ज्याला आपण म्हणू शकतो, की काही मोठ्या विषयाला जेव्हा मी हात घातला बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यूला, तर बाहेरच्या मंडळीकडून इन्व्हेस्टमेंट घेऊन त्या बिझनेसला हात घातला. त्या काळामध्ये अशा काही अफवा देखील उडाल्या की परमेश्वर मेहत्रे यांना बिझनेसमध्ये 15-20 लाखाचा लॉस झालेला आहे, लोकांची पैसे घेऊन ते विदेशात पळून गेले आहेत, अशा अफवा देखील झाल्या. पण तो काळ देखील आता मागे पडलेला आहे, तो बिझनेस देखील मार्गी लागलेला आहे. सगळ्यांची जी बाहेरून घेतलेली इन्व्हेस्टमेंट होती त्यांना आपण मोबाईलला परत केलेला आहे, आणि आता आपण या संघर्षातून बऱ्यापैकी सगळ्यांच्या आशीर्वादानं सावरलेलो आहोत. आता हा तर सर्वी माझा एकंदरीत संघर्ष सांगितला, किंवा आता मला असं वाटतं की हा जो संघर्ष माझ्या वाटेला आला त्याला फारसा काही संघर्ष आपण म्हणता येणार नाही, परंतु जे काही अनुभव आले वाईट, ते इतर जे आता डिजिटल मीडियामध्ये जे नवीन आलेले आहेत, डॉक्टर योगेश मुरकूट या नावावर तुमचं चॅनल आहे, तुम्ही मीडियामध्ये आले, अमोल भट सरांचं पॉलिटिकल करता या नावाचं चॅनल आहे, ते मीडियामध्ये आले, किंवा अदरही आपली जी आपल्या संपर्कामध्ये जी मंडळी आहे जी डिजिटल मीडियामध्ये आता आली, तर आता यावर त्यांना या अडचणी येऊ नये यासाठी आपण काय करू शकतो, किंवा तुम्हाला काय बघायला मिळतं या सगळ्या क्षेत्रामध्ये? तुम्ही मला आता सजेस्ट करा की आपण मी जो संघर्ष केला किंवा ज्या अडचणींना मी फेस केलंय, ते आपण या सगळ्या नवीन जे डिजिटल मीडियामध्ये आले आहेत त्यांना या अडचणींना सामोरं जावं लागू नये यासाठी आपण काय करू शकतो? नक्कीच, एक मध्ये सहज एक आयडिया आली होती, तुमच्याशी थोडं शेअर करण्याचा प्रयत्न केला, पण तुमचं काही शूट असल्यामुळे त्यावेळेस मी तुमच्याशी बोलू शकलो नाही त्या विषयात. सर, एक अशी आयडिया आहे माझ्या डोक्यामध्ये की साधारण जर आपण काय केलं की एक टीम तयार केली, कारण कुणीही नवीन युट्यूबर जर तयार जर असतील नक्कीच ते एकमेकांच्या मित्रांना वगैरे शेअर करतात, व्हिडिओ शेअर करतात, त्यांना म्हणतात की मला सबस्क्राईब कर, मला लाईक कर, कमेंट कर वगैरे. तर हे आपण आपल्या 5,000 मित्रांना 10,000 मित्रांना सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर आपण यासाठी काय करू शकतो, एक टीम, एक 10-15-20-30 जे काही टीम जमा होईल समजा, तर विशिष्ट दिवस घ्यायचे आहेत, त्या दिवसांमध्ये त्यांनी त्यांच्या त्यांच्या सोशल मीडिया जे आहेत एकाच व्यक्तीची पोस्ट 40 व्यक्ती शेअर करतील अशी एक संकल्पना, अशा स्वरूपाचं जर आपण जर घेतलं सोशल मीडियाला तुम्ही व्हेरियस प्लॅटफॉर्म आपण वापरू शकतो, त्याची नावं उल्लेख करून या चॅनलला सबस्क्राईब करा वगैरे असं सांगून सुद्धा आपण ते वापरू शकतो. तर अशा पद्धतीने हे सर्व करणे हे योग्य ठरेल का, किंवा एक तुमचं सजेशन असेल म्हणजे अपेक्षित आहे मला, कारण तुम्ही बऱ्याच दिवसांपासून या क्षेत्रामध्ये काम करतात. 7 लाख सबस्क्रायबर म्हणजे इट्स नॉट अ जोक, म्हणजे या लेवलवर आपल्याला पोहोचायचं, तर आपल्याला या ठिकाणी तसं ते करता येऊ शकेल का? आणि या अनुषंगाने एक साधारणतः 2-3 प्रश्न माझ्या मनामध्ये येतात, ते मी तुम्हाला या ठिकाणी विचारण्याचा प्रयत्न करतो. तर आपण एकमेकांचे जे प्रोफाईल आहे किंवा जो व्हिडिओ आहे तो एकमेकांच्या प्रोफाईल जे सोशल मीडिया साईट्स आहेत त्या ठिकाणी शेअर करणे योग्य ठरेल का, पहिला विषय. त्यानंतर आपण एकमेकांचे व्हिडिओ व्ह्यूज वाढवण्यासाठी एकमेकांचा व्हिडिओ पाहणे ही एक संकल्पना या ठिकाणी युट्यूबच्या माध्यमातून असं मला म्हणायचं आहे, तर हे आपण करायला पाहिजे का? आणि एक सब फॉर सब म्हणजे तुम्ही मला सबस्क्राईब करा, मी तुम्हाला सबस्क्राईब करेन, अशा स्वरूपाची एक संकल्पना साधारणतः फेसबुकवर किंवा इतर ठिकाणी आपल्या सहजच पाहायला भेटते. तर ही एक संकल्पना जी आहे ही योग्य आहे का? असे 3 प्रश्न आहे. क्लोजिंग मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करेन की हे सर्व जे काही बोलतोय मी ते इन द कॉन्टेक्स्ट ऑफ आपल्याला जर एखादं गेन करायचं आहे म्हणजे युट्यूबच्याच माध्यमातून किंवा सोशल मीडियाच्या कुठल्याही साईट जे स्टेजेस असतील त्याबद्दलच आपण बोलतोय सर. 3 तुम्ही याच्यामध्ये ज्या सजेशन दिल्या, पहिलं म्हणजे सोशल मीडियावर आपल्या सर्कलमध्ये जेवढे आहेत त्यांचा व्हिडिओज शेअर करणे, तर पहिल्या प्रश्नाचं उत्तर मी असं देईल की ते फायदेशीर ठरू शकतं, कारण जर मी तुमचा व्हिडिओ माझ्या सोशल मीडियावर शेअर करतोय किंवा तुम्ही माझा व्हिडिओ तुमच्या सोशल मीडियावर शेअर करताय, तर निश्चितच त्याच्यातनं व्ह्यूज जरी कमी मिळाले तरीसुद्धा एक ब्रँड अवेअरनेस त्या माध्यमातून क्रिएट होईल. ब्रँड अवेअरनेस महत्त्वाचं आहे.
ते थोडंसं अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी फायदेशीर ठरू शकतो, त्याच्यामुळे त्याला काही हरकत नाही, ते आपण करू शकतो. सेकंड तुमचा जो क्वेश्चन होता की एकमेकांची व्ह्यूज वाढवण्यासाठी किंवा वॉच टाईम कम्प्लीट करण्यासाठी आपण एकमेकांचे व्ह्यू बघावे का, तर इथं मी असं सजेस्ट करेन की ज्यांना इंटरेस्ट आहे त्यांनी ते बघितले तर हरकत नाही, परंतु जबरदस्तीनं एखाद्याला आपला व्हिडिओ बघायला लावू नये. म्हणजे मला जर तुमच्या कंटेंटमध्ये इंटरेस्ट नसेल तरी सुद्धा मी उगाच तुमचा व्हिडिओ बघताय, ते तेवढं फारसं काही बोरिंग असेल आणि पुढे ते उपयोगी ठरणार नाही, फारसं काही ते फायदेशीर ठरणार नाही, त्याच्यामुळे ते दुसऱ्याच्या इंटरेस्टवरती ठेवलं तर ते सोयीस्कर राहील. कारण सोशल मीडियावरती आपण शेअर केल्यानंतर ते लोकांना दिसणारच आहे, आपल्याच नेटवर्कमध्ये लोकांनी आपलाच व्हिडिओ बघितला तर ते तेवढंसं फायदेशीर राहणार नाही. कारण की यूट्यूबलाही कदाचित ते कळू शकतं की एकाच डिव्हाइसवरनं वारंवार व्ह्यूज होत आहे म्हणून, त्याच्यामुळे ते त्यांच्या पर्टिक्युलर व्यक्तीच्या इंटरेस्टवरती ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. आणि तिसरा तुमचा क्वेश्चन होता की सब फॉर सब करावं का. सब फॉर सबनं तुमचा फक्त सबस्क्रायबर्सचा आकडा वाढेल. मी जर माझा इंटरेस्ट नसतानाही तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केला आणि तुम्हाला इंटरेस्ट नसताना तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर त्याच्यातनं फक्त आपला सबस्क्रायबरचा आकडा वाढेल. आपला माझा व्हिडिओ बघणारही नाही, तुम्हाला जरी माझा व्हिडिओ सजेस्ट झाला तरी तो काही फायदेशीर राहणार नाही. म्हणजे इन शॉर्ट यूट्यूबच्या अल्गोरिदमचे जे सजेशन आहे तर ते तुम्हाला झालं तरी तुम्ही बघत नाही आहे. म्हणजे यूट्यूब असं कन्सिडर करेल की माझे जे व्हिडिओ आहेत ते लोकांसाठी फायदेशीर नाही आहेत किंवा ते सजेस्ट झाले तरीसुद्धा लोक बघत नाही आहे, त्यामुळे माझ्या चॅनलवरती बॅड इम्पॅक्ट पडण्याची शक्यता असते. यूट्यूब अल्गोरिदम म्हणजे जसं की आता यूट्यूबची जी सिस्टीम आहे, तुम्हाला जो भाग आवडतो, जे व्हिडिओ आवडतात ते यूट्यूब तुम्हाला ॲटोमॅटिकली सजेस्ट करतो. ओके. किंवा तुम्ही जरी ते एखाद्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तरी तुम्हाला ते रिकमेंड म्हणून तो व्हिडिओ दाखवला जातो. बरोबर. हा यूट्यूब अल्गोरिदमचा पार्ट झाला. सब फॉर स्वप्न तो अल्गोरिदम कुठेतरी बिघडू शकतो आणि त्याचा वाईट परिणाम आपल्या चॅनलवरती होऊ शकतो. त्यामुळं सबस्क्रायबर वाढवण्याच्या भानगडीत न पडता आपण आपला वॉच टाईम चांगलं कंटेंट देऊन पूर्ण करण्याच्या मार्गावर लागलो तर 4000 घंटे वॉच टाईम होईपर्यंत 1000 सबस्क्रायबर सहज पूर्ण होतात आणि नंतर मग आपण आपलं चॅनल मॉनिटायझेशनसाठी सहज पाठवू शकतो. सर एक आता तुम्ही आशेची किरण दाखवलीत जनतेला, थँक्यू, म्हणजे गाजर नको व्हायला त्याचं, त्या उद्देशाने मी तुम्हाला विचारायला प्रयत्न करतो की म्हणजे साधारणतः हा सामान्यतः प्रश्न असतो, तुम्हाला किती मिळतं यूट्यूबमधनं, मला किती अर्निंग होते. हा ॲक्च्युली सगळ्याच बिझनेसमधनं जर सांगायचं झालं की म्हणजे मी किती कमावतो किंवा तू किती कमावतो हा सगळ्यांचाच क्वेश्चन असतो आणि सुरुवातीला हा क्वेश्चन टोचायचा थोडासा. पण आता सगळं स्थिर स्थावर झालेलं असताना यूट्यूबमधनं फक्त अर्निंग सांगायचं झालं तर मंथली आपण एक आयफोन विकत घेऊ शकतो एवढं यूट्यूबचं अर्निंग आहे. म्हणजे अदर बिझनेसमधनं समजा ते वेगळं. म्हणजे तुम्हाला 1 लाख म्हणायचं आहे का? आयफोनची किंमत सर आता 1 लाख किंवा 50,000 60,000 70,000 अशी असू शकते. एकंदरीत सांगायचं तर मागील वर्षाचं जी उलाट आला आहे ती 20-22 लाखांची आहे अर्निंग समजा सगळ्या बिझनेसमधून असं ओव्हरऑल आपण सांगू शकतो. म्हणजे साधारणतः हा जो काही बिझनेस आहे, बिझनेस म्हणण्यापेक्षा यूट्यूब प्लॅटफॉर्म आहे यूट्यूबचा, तर यामधनं लॉस होण्याचे चान्सेस तुमच्या दृष्टीने तुम्हाला काय वाटतं? जर तुम्ही जसं आता तुम्ही तुमच्याबद्दल जर घेणं सांगितलं तर एखादा लॉसमध्ये येऊ शकतो का या गोष्टी? आता मी माझा सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचा किंवा डिजिटल मार्केटिंगचा सेटअप जेव्हा उभा केला तर त्याच्यात मला जवळपास 1-2 लाख रुपयांचा सेटअप किंवा इन्व्हेस्टमेंट लागली. तुम्ही जर एखादा हॉस्पिटल किंवा क्लिनिक सुरू करायचं म्हटलं तर तुम्हाला सुद्धा किंवा एखाद्याला MBBS करायचं म्हटलं तर एखादं जनरली किती खर्च येऊ शकतो? 5 लाख 10 लाख 45 लाख तिथं खर्च येऊ शकतो, मोठी रक्कम असते. आणि जर तिथे आपण बॅकफुटवर आलो तर तिथे मोठ्या प्रमाणात आपलं आर्थिक नुकसान होऊ शकतं, बराच मोठा लॉस. यूट्यूब हा असा प्लॅटफॉर्म आहे की हा 0% investment and 100% प्रॉफिटवाला बिझनेस प्लॅटफॉर्म आहे असं आपण त्याला म्हणू शकतो. तुम्ही जेव्हा सुरुवात कराल तर त्याच्यामध्ये तुमचा लॉस म्हणून फक्त जर तुम्ही अर्ध्यात तुमचं काम सोडलं स्किप केलं हा तर तुम्ही दिलेला वेळच हेच तुमचं फक्त नुकसान असेल. अदरवाईज तुम्हाला फक्त तो वेळ इन्व्हेस्ट करायचा तिथे, बाकी तुमच्या याच्यात काही नुकसान नाही आहे, मग पूर्ण तुमचा फायदाच आहे असं निश्चितपणे मी या ठिकाणी सांगू शकेन माझा जेवढा अनुभव आहे. ओके.
सरासरी एक जी टीम आहे टीम वर्क ने जर काम जर केलं तर नक्कीच याचा एकमेकांना फायदा होऊन जे चॅनल मॉनिटायझेशन म्हणजे त्यातून आर्थिक उत्पन्न मिळण्यासाठी किंवा त्यांचे इतर माध्यमातून सुद्धा त्यांना उत्पन्न होऊ शकतं असे मेंबर्सला म्हणजे जे काही सहभागी व्यक्ती आहे निश्चित मला असं सांगायला आवडेल टीम वर्क केल्यानंतर तुमचे व्ह्यूज आणि सबस्क्रायबर तर वाढतील ब्रँड अवेअरनेसही वाढेल तो एक पार्ट झाला आणि जर तुमचं चॅनल चांगल्या कॅटेगरीमध्ये असेल जसं की तुमचं आता मेडिकल फील्डमध्ये आहे तर तुम्हाला मेडिकल फील्डमधली स्पॉन्सरशिप मिळू शकते बरोबर तो तुमचं एक उत्पन्न सुरू होऊ शकतो त्याच्यातून सुरू होऊ शकतो आणि मॉनिटायझेशन हा तो नंतरचा पार्ट झाला की जर त्या माध्यमातून तुमचं चॅनल एलिजिबल असेल मॉनिटायझेशनसाठी तर त्यातून सुद्धा तुम्हाला उत्पन्न होऊ शकतं जर तुमचं कंटेंट चांगलं असेल तर स्पॉन्सरशिप हा सुद्धा एक त्या माध्यमातून अर्निंगचा रस्ता आहे त्याच्यामुळे निश्चितच टीम वर्कने फायदा होऊ शकतो तर मला असं वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक काय म्हणतो एक अपील ठेवू शकतो का या ठिकाणी की आपली अशी एखादी टीम जी आहे तर सिंदखेड राजा प्लेस मधली आपण एखादी तयार करतो सिंदखेड राजाच नाही म्हणायचं मला मला महाराष्ट्रही म्हणायचं आहे तुम्हाला तर जे जे संपर्कात जुळू शकतात समजा आपल्या त्यातलं त्यांनी या ठिकाणी आपल्याशी संपर्क करावा ज्याचं डिस्क्रिप्शनमध्ये आपण माहिती टाकूयात आपण डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ईमेल आय डी किंवा मोबाईल नंबरसुद्धा आपण देऊ शकतो सर एकंदरीत सगळ्यांना या टीमसोबत आपलं जुळायचं असेल किंवा टीमवर्क करण्याची जर तुमची इच्छा असेल तर निश्चित तुम्ही संपर्क करू शकता तिथे मग क्रॉस प्रमोशनचा जो विषय आहे तो सुद्धा आपण हाती घेऊ शकतो इतर चॅनलवरती कम्युनिटी टॅबचा वापर करून जे लहान चॅनल आहेत सबस्क्रायबर काउंट ज्यांचं लहान आहे त्या अनुषंगाने मी लहान म्हणतो आहे त्यांनासुद्धा सबस्क्रायबर काउंट वाढवण्यासाठी कम्युनिटी टॅबचा फायदा होईल त्याच्यानंतर इकडच्या सोशल मीडियावरती तो व्हिडिओ शेअर होईल त्याच्यामुळे जर कुणाला जुळायचं असेल तर ते निश्चितच आपल्याला संपर्क करू शकतात तर मित्रांनो मी डॉक्टर योगेश मुरकूट आजची ही जी चर्चा झाली तर या चर्चेमध्ये आपल्याला कुठलेही जर प्रश्न असतील शंका असतील तर आपण कमेंट बॉक्समध्ये आम्हाला लिहायला नक्की विसरू नका आणि आपल्या या चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या इतर ज्या चॅनलवरती चर्चा झाली त्या चॅनलच्या लिंक देखील दिलेल्या आहेत त्या चॅनलला भेट देऊन इतर व्हिडिओ देखील बघायला विसरू नका तिथून तुम्हाला काही अधिक माहिती मिळू शकते त्या व्यतिरिक्त मोबाईल नंबर आणि ईमेल आय डी दिलेला आहे तुम्ही थेट आम्हाला संपर्क देखील करू शकता तुटास रजा घेऊया जय महाराष्ट्र